नमस्कार मित्रांनो, डॉक्टर सुनीती वैद्य इन्स्पिरेशनल किट्स अँड कन्सेप्ट्समध्ये प्लंबिंग विषयावरील आता हा दुसरा आपण व्हिडिओ करतो आहे। याच्यामध्ये आपण बघतोय मगाशी जो लाल रंगाचा फ्लोट वॉल होता जो टाकीत लावलेला आहे, त्याच्याऐवजी इथे माझ्याकडे हा स्पेअर एक काळा आहे, तर तो आपण उघडून बघणार आहोत। त्याचप्रमाणे आपण आणखीन दोन गोष्टी याच्यामध्ये बघणार आहोत। आपलं वॉश बेसिन जे असतं, आता हे तुम्ही वॉश बेसिन आहे असं समजा, आपल्याला शेवटी शिकवायचं आहे, खरं वॉश बेसिन इथे आणायचं नाही आहे, पण वॉश बेसिनचं कसं कनेक्शन केलं जातं हे बघण्यासाठी म्हणून आपण हे इथे घेतलेलं आहे। आणि ही एक फार कुतूहलाची महत्त्वाची गोष्ट आपण जी रेग्युलरली आज शहरांमध्ये वापरली जाते ती आहे म्हणजे संडासचा फ्लश। आपला जी संडासची टाकी असते तर त्याचेही जी कनेक्शन्स आहेत किंवा त्याचं फंक्शनिंग कसं होतं, तर या इथे तुम्हाला एक निळा आणि पांढऱ्या रंगाचा एक मोठा रॉड किंवा पाईप दिसतोय। या पाईपच्या आतमध्ये एक फ्लोट आहे, हा जो मी आता उचलला की वरती येतोय, तुम्हाला लक्षात येत असेल, आणि खालती मी हा सोडून दिला की खालती पडतोय त्याच्या वजनाने। हा वरती आला खालती पडला, वरती आला खालती पडला, वरती आला खालती पडला। तर पाण्याचं कनेक्शन ज्यावेळेला आपण आपल्या संडासच्या टाकीला देतो त्यावेळेला या इकडनं पाण्याचं कनेक्शन देतो आपण। ते कनेक्शन पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कसं द्यायचं असतं ते। आत्ता फक्त आपल्याला माहिती घ्यायची आहे। या इथे आपण आल्यानंतर या टाकीवरती आपल्याला एक कनेक्शन लावायला लागतं पाण्याचं। जे कनेक्शन इथे आपण लावलं, या इकडनं पाणी वरती येतं, या इकडनं आतमध्ये यायला सुरुवात होते। हळूहळू पाण्याची लेवल वाढत जाते, जशी लेवल वाढत जाईल तसं या इकडे पण पाणी येईल। पाणी या आतमध्ये आल्यानंतर आता मी हाताने उचलणार आहे, पण पाणीच ते नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल की ते वरती ढकललं जात आहे आणि हे इथे वरती येऊन मगाशी जसा आपण फ्लोट वॉल बघितला, हाही फ्लोट वॉलच आहे पण जरा वेगळ्या प्रकारचा फ्लोट वॉल आहे। या इथे आता वरती आला, पाण्याच्याच दाबाने तो वरती येतो। या इकडनं पाणी येत आहे सतत आतमध्ये आणि या इकडे पाणी जसं वरती यायला लागतं तसं हे फ्लोट होऊन वरती येऊन पाणी बंद करून टाकतं ते। आणि पाण्याचं प्रेशर एवढं असतं याच्यामध्ये की हे पूर्ण पाणी, एक थेंबसुद्धा पाणी आतमध्ये येत नाही। इथे जी एक ट्यूब दिसते इथे बाजूला, या इथे जो मी आता करतोय, ही ट्यूब आपल्याला इंडिकेटर म्हणून वापरता येते की जर लिकेज असेल ह्या वॉलमध्ये तर ही ट्यूब आपण जर ह्या टाकीला भोग पाडून जर बाहेर काढून ठेवली तर आपल्याला लक्षात येईल की आपला वॉल खराब होतो आहे, पाणी बाहेर हळूहळू पडायला लागलेलं आहे। याचा अर्थ ते वॉलचं फंक्शनिंग जे म्हणजे आतमधली रबरची सीट आहे ती सीट बरोबर नाही आहे किंवा आतमध्ये कचरा घाण अडकलेली आहे, तो वॉल उघडायचा हा निळ्या रंगाचा आणि त्याला बंद करून टाकायचा। तर अशा पद्धतीने या संडासच्या टाकीमधलं पहिलं आपलं जे असतं ते पाणी आतमध्ये, आपण फ्लश केल्यानंतर टाकी रिकामी होते। टाकी रिकामी झाल्यावरती आपल्याला आवाज येतो की ओव्हरहेड टाकीतनं किंवा आपल्या पंपातनं या टाकीमध्ये या पाणी यायला सुरुवात होतं आणि एका ठराविक वेळेनंतर ते आपोआप बंद होतं। आपण तिकडे संडासात नसतो किंवा बाथरूममध्ये नसतो तरीसुद्धा ते पाणी बंद झालेलं दिसतं आणि पुढच्या वेळेला आपण जातो त्यावेळेला ही टाकी भरून तयार असते। आता ही भरलेली जी टाकी आहे ही टाकी आपल्या ह्याच्यावरती आपलं एक कव्हर असतं, झाकण असतं। आपण आता ते झाकण लावणार आहोत त्याच्यावरती। इथे आता आपण झाकण लावतो ह्याच्यावरती आणि हे ज्यावेळेला झाकण आपण लावू त्यावेळेला ही आपली टाकी जशी संडासात बंद असते ती बंद असते। आता ही ती बंद झालेली दिसेल तुम्हाला। हे सगळं प्लास्टिक आणि याच्यामध्ये ट्रान्सपरंट घ्यायचा उद्देश एकच आहे की आपण ज्यावेळेला वापरतो त्यावेळेला आपल्याला त्याची माहिती असायला पाहिजे। आता हा मी मुद्दाम डबा फिरवला आहे, मागच्या बाजूला केला आहे। आता इथे बघा, मी जेव्हा वरचा हा लिव्हर उघडणार आहे त्यावेळेला इथे खालती आतमध्ये तुम्हाला झापड जी आहे ती वरखाली होताना दिसते। ही झापड जशी वरखाली होते आहे या ॲक्शनमुळे, हे इथे मी वरती उचलतोय, जे आपण दाबतो किंवा आपण एक नॉब असतो तो खालती प्रेस करतो किंवा त्याची जी काही डायरेक्शन दिलेली असते, शेवटी फंक्शन असं असतं की आपण जे काही ॲक्शन तिकडे बाहेर न करत असतो वरनं, तर या इथे मी फक्त उचलायची ॲक्शन करतोय। तिथे आपण काही दाबत असतो पण त्यांनी तो कॅन्टिलिव्हर नाही। इथे समजा असा मी जर एक हुक लावला आणि या इथे माझा हात आहे हा इकडे दाबला तर हे इथे वरती उचललं जात आहे असं।
लक्षात आलं आता या इथे असं होऊ शकतं किंवा बाकी अन्य कुठल्याही मेकॅनिझमने आपल्याला ही आतली जी ह्या वॉलमधली जी झापड आहे ही झापड वरती उचलायची. जशी झापड उचलली जाते तसं ह्या वॉलमधलं जे पाण्याचं आउटलेट आहे हे आउटलेट मोकळं होतं आणि तिकडनं पाणी धो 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 या खालच्या ड्रेनमधनं आपल्या संडासात जो कमोड म्हणतो आपण किंवा आपली जी खालती बैठं आपली जी कमोड असते भारतीय पद्धतीचं त्याच्यामध्ये भोग दिलेलं असतं आणि त्याच्यामध्ये ट्यूब्स असतात, होल्स असतात, तिकडनं पाणी जोरात बाहेर येतं. हा एवढा मोठा डायमीटर आहे या इथे दिलेला मुद्दा म्हणून त्याला जे आपल्याला प्रेशर जे मिळतं संडासच्या टाकीचं ते ह्या मोठ्या डायमीटरमुळे मिळतं आणि जसजसं याच्यावरती पाणी येईल तसतसं आता हे बघा या इथे मी ही झापड आतमध्ये येतोय आणि हे पाणी भरायला लागेल तसतसं या पाण्याच्या प्रेशरने दिसतंय तुम्हाला या इथे ही मुवमेंट महत्त्वाची आहे. आता इथे गॅप आहे पण या पाण्याच्या प्रेशरने ही गॅप पूर्ण बंद झाली. आता ही पूर्ण बंद झाली की पाणी याच्यातनं बाहेर यायचं पूर्ण बंद होऊन जातं. आता ह्या इकडच्या आपल्या ह्या निळ्या वॉलने पाणी आतमध्ये घेतलं आहे त्याच्या ह्याच्यामुळे फ्लोटमुळे तो बंद झालेला आहे त्या ह्याच्यामुळे मगाशी आपण बघितलं ते आणि या इकडची ही झापड पण पाण्याच्या प्रेशरने बंद झालेली आहे. त्यामुळे आत्ता ही टाकी पूर्ण भरून आपल्या पुढच्या फ्लशसाठी रेडी आहे. ती आता आपण उघडणार आहोत. या इकडनं वरनं मी ऑपरेट करणार आहे. ऑपरेट केल्यानंतर ही इथे उघडली गेली. या इथे ही अशी उघडली गेल्यावरती ही मोकळी झाली इथे आणि मोकळं झाल्यानंतर धो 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 पाणी बाहेर पडायला लागलं. सोडून दिल्यावरती खालती आलं पाणी आतमध्ये. या इकडे जसं पाणी आपण फ्लश केलं तसा हाही वॉल जो आहे हा आतमध्ये आता जाऊन पूर्ण रिकामा झाला तो आणि पाणी भरायला इकडनं सुरुवात झाली. पाणी भरत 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 वरती आल्यानंतर हा फ्लोट वॉल पुन्हा वरती येईल, पाणी बंद होईल. त्याच पाण्याच्या प्रेशरने ही झापड पण बंद होणार आहे आणि आतमध्ये पाणी तयार असणार आहे आपल्याला वापरायला. अशा पद्धतीने संडासच्या टाकीवरती आपण एक छान प्रकारे आज शिकलो. आता आपण उघडणार आहोत आपला फुटवॉल आणि या फुटवॉलला उघडण्यासाठी मला दोन्ही हात लागतील. आता हा फुटवॉल मी उघडला या इथे तुमच्या समोरच आता त्याचा मी बाहेर काढतो तो फुटवॉल. हा आता फुटवॉल बाहेर आला. या इकडे आता फुटवॉलच्या इथे आतमध्ये तुम्हाला दिसते स्प्रिंग. या स्प्रिंगला ज्यावेळेला आपण दाबणार आहोत त्यावेळेला जसं इकडनं वरनं पंपाचं प्रेशर येईल त्यावेळेला ही स्प्रिंग खेचली जाणार आहे. स्प्रिंग जशी खेचली जाईल वरती तसा हा वॉल उघडतो आतमध्ये. इथे तुम्हाला दिसते ही मुवमेंट वॉलच्या आतमध्ये पण ही इथे स्प्रिंग आहे. आपण हा लाल वॉशर जो आहे टेम्पररी बाहेर काढून ठेवू म्हणजे आपल्याला पुढचं बघायला थोडंसं सोपं पडेल. आणि आता ह्या ॲक्शनने बघा ही स्प्रिंग जी आहे वरना प्रेशर आलं की ही स्प्रिंग खेचली गेली. स्प्रिंग खेचली गेली की या इथे हा वॉल पूर्ण ओपन झाला. हा ओपन झाला की पाणी वरती आलं. जसं आपण पंप बंद करणार आहोत तसं हे पाणी आतमध्ये आपल्या टाकीमध्ये किंवा पंपामध्ये असणारच आहे. ते याच्यावरती प्रेशर देतं आणि ही स्प्रिंग पुन्हा खालती सोडते. स्प्रिंग खालती सुटली की जो आत्ता आवाज झाला त्याने तो वॉल बंद झाला. वरती गेली पंपाच्या प्रेशरने पंप चालू केल्यामुळे आणि पाणी आतमध्ये जायला सुरुवात झाली. पंप बंद केला की पाण्याचं प्रेशर की आता उलटं जे प्रेशर होतं सक्शन जे होतं पंपाचं असं केल्यामुळे जी स्प्रिंग वरती आलेली होती ती आता पाणी तिथे स्थिर राहिलं. पाण्याचं वजन असतं आणि त्या वजनामुळेच आपला जसा फ्लोट वॉल आणि बाकीचे बंद झाले तसंच ही स्प्रिंग इथे खालती येऊन आता पुन्हा आवाज येईल. हा जो आवाज येतोय हा ती सीट वॉलची सीट जी याच्यामधली ती बंद झाली की आता पाणी इथेच अडकून राहिलं. जर पाणी काही कारणाने ह्या वॉलमधनं जर लीक झालं तर त्याला आपल्याला पुन्हा पाणी भरावं लागतं किंवा त्याला पंपाला प्रायमिंग करायचं असं म्हणतात. की पंपात जर पाणी नसेल, पंपात हवा असेल तर पंप काम करू शकत नाही. पंपाला तिथे त्याच्या इम्पेलरमध्ये जिथे ॲक्च्युली पंपाची ॲक्शन होते, गोल फिरतो मोटरच्या पुढचा भाग, त्या तिथे सतत पाणी लागतं आणि ते सतत पाणी ठेवायचं काम हा आपला फुटवॉल करतो. आता आपण येणार आहोत आपल्या बेसिनकडे. या बेसिनमध्ये या इथे जसं आपण बघताय पाण्याचा नळ तर आपण बघितलाच आहे, पण आता ह्या बेसिनच्या आतमधला जो असतो नळ त्याला सतत पाणी बाहेर जाण्यासाठी या इथे हा उघडा ठेवलेला आहे. आता जर आपल्याला बेसिनमध्ये पाणी जमा करायचं असेल, बऱ्याचशा
उष्ण किंवा खूप थंड हवामानाच्या ठिकाणी या बेसिनमध्ये गरम किंवा गार पाणी भरलं जातं आणि त्याने तुमच्या तोंडावरती आपण ते पाणी मारतो, शेक घेतो किंवा त्याच्यावरती आपल्याला जर काही केस धुवायचे असतील किंवा असं करतो, त्यावेळेला हा जो वॉल आहे या इथे सुद्धा वॉल असतो. हा वॉल आपण दाबला की आता इथे तुम्हाला दिसेल तो बंद होतो आहे, अडकतो तो. आता या इकडनं पाणी जाऊ शकत नाही आहे आणि हात जर मी वॉल पुन्हा दाबून सोडला तर तो वरती उघडला गेला. दाबून ठेवायची गरज नाही, एकदा दाबला की बंद. आपलं बॉलपेनच्या पेनाचा खटका असतो तसा, एकदा दाबलं की रिफिल बाहेर येते, एकदा दाबले की रिफिल आतमध्ये जाते. तसंच ह्याही वॉलचं फंक्शनिंग आहे. एकदा आपण दाबलं की पाणी पूर्ण बंद होतं. या बेसिनच्या जी टाकी आपली आहे या टाकीमध्येच ते सगळं साठलं जाईल आणि ज्यावेळेला आपण पुन्हा दाबणार आहोत त्यावेळेला हे पाणी सुटून जाईल. आता याचं प्रात्यक्षिक आपण बेसिनवरती जाऊन घेऊया की पाणी कसं आतमध्ये अडकून राहील. आणि आता हे बघा, या इथे मी बेसिनच्या वरती आलेलो आहे. हा इथे समोर तुम्हाला दिसतोय वॉल. हा वॉल मी तुम्हाला बेसिनवरती दाखवलं तर आतमध्ये काय होतं हे कळत नाही आहे, पण या इथेही तसंच आहे. हे आता बंद झालं, त्या इथे पाणी आता याच्यात साठायला लागलं. आता आपल्याला हे पाणी जेव्हा जितकं वापरायचं आहे तितकं वापरलं. काही धुवायचं असेल आपल्याला तर त्याच्यावरती आपण धुवून घेतलं, रुमाल असेल किंवा दुसरी काही कपडे आपल्याला आपले हातपाय ओले न करता, स्पेशली पाय, तर बाथरूममध्ये न जाता या इथे पाणी साठवून त्याच्यामध्ये करू शकतो. काम झालं, हे दाबलं पुन्हा हे सगळं पाणी निघून जाईल. तर त्याचं फंक्शनिंग कसं होतं हे तुम्हाला कळण्यासाठी म्हणून आपण या इथे आता हा दाबलेला आहे. इथे याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे. या इथे आता एकही पाण्याचा थेंब बाहेर पडत नाही, तुम्ही बघताय. पण तेच ज्या वेळेला आता आपण पाणी हे इथे दाबणार आहोत त्यावेळेला सगळं पाणी धबाधबा बाहेर पडेल. हे सगळं पाणी बाहेर पडून गेलं कारण हा उघडला गेला वॉल. आता उघडा ज्यावेळेला असेल त्यावेळेला त्याच्यात पाणी राहणार नाही. मी किती पाणी भरायचा प्रयत्न केला तरी राहणार नाही. पण हे ज्यावेळेला मी आता बंद करणार आहे, इथे बंद झाला हा, तर याच्यामध्ये पाणी राहील. आतमध्ये पाणी राहिलं आहे. आता आपण याला पुन्हा तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून वरच्या लेवलला घेऊया आणि प्रेस करूया तो, की तो उघडला जाईल. एकाच हाताने करायचं आहे त्यामुळे जरा थोडीशी धावपळ होते, पण बघूया आपल्याला जमत आहे का. तुम्हाला दिसलंही पाहिजे, ते आणखीन ऑपरेटिव्ह व्हायला पाहिजे. मगाशी झालं होतं, आता होत नाही. हे बघा, आता हा उघडला तसं पाणी बाहेर आलं त्यातनं. अशा पद्धतीनेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपलं संडासच्या टाकीचं ऑपरेशन कसं होणार आहे. त्याला ॲक्च्युअल कनेक्शन्स लावणार होतो पण आणि मग बघणार आहोत. तेव्हा पुढच्या व्हिडिओसाठी आपण वाट बघूया. प्लंबिंग व्हिडिओ नंबर 3 मध्ये आपण आता जाणार आहोत.